Good evening, all of you. Please put your present in the chat box and please let me know whether my screen is visible or not and make sure that I'm clearly audible to you. Yes? Okay. Let's start with Standard 7th, lesson number 20. Last lesson of your syllabus. Okay? 19th will be taught by some other teacher. So lesson number 20 पासून आपण start करूया. Lesson number 20 in the world of star. तारकांच्या दुनियेत. The first question for you is what is galaxy and what are the various component of galaxy? दीर्घिका म्हणजे काय आणि दीर्घिकेतील विविध घटक कोणते? सांगा. What do you mean by galaxy? Last year you have learned this. दीर्घिका गॅलेक्सीज म्हणजे काय? No one? What are the different types of stars? ताऱ्यांचे विविध प्रकार. Yes. Okay. We have already learned about galaxies and stars as well as the solar system and its different component. तुम्ही दीर्घिका, सूर्यमाला आणि त्याच्यातले वेगवेगळे घटक यांची ओळख मागच्या इयत्तेत करून घेतली आहे. स्टार्स आर बॉर्न आउट ऑफ नेब्युले. तेजोमेघापासून ताऱ्यांची निर्मिती होत असते. Nebulae are clouds made mainly of hydrogen gas and dust particle. तेजोमेघ हे धूळ आणि हायड्रोजन वायूने बनलेले ढग असतात. The particles in these clouds are attracted toward one another due to force of gravity. आणि गुरुत्वाकर्षणच्या शक्तीमुळे यातील कणांमध्ये आकर्षण निर्माण होते. As a result, the cloud contract and become dense and spherical in shape. आणि आकुंचन झाल्यामुळे ते ढग दाट आणि गोलाकार आकाराचे होतात. At the same time, the presence of gas at the core of the cloud increases, causing temperature to rise tremendously and energy generation process starts there. आणि त्याच वेळी ढगाच्या मधल्या भागात वायूचा दाब खूप वाढतो आणि प्रचंड तापमान वाढ होते आणि तेथे ऊर्जा निर्मिती व्हायला लागते. Such a spherical cloud of hydrogen is called star. आणि हायड्रोजनच्या याच गोलाकार ढगाला तारा असं म्हटलं जातं. Later processes such as contraction, expansion, rising temperature, etc. bring about change in nature of star. आणि नंतर पुढे पुढे तापमान वाढ, आकुंचन, प्रसरण या क्रिया होत जातात आणि ताऱ्याचं स्वरूप बदलतं. The different forms of stars at various stages during this life cycle are identified as different types of stars. मग ताऱ्यांचा हा जीवन प्रवास ताऱ्यांचे विविध प्रकार याच स्वरूपांमुळे ओळखले जातात. सो इथे एक फिगर आहे त्यामध्ये different stages in life cycle of star after their birth from a nebula मधून तेजोमेघामधून जेव्हा ताऱ्याची निर्मिती होते तेव्हा त्याचं स्वरूप पुढे कसं कसं बदलतं ते इथे दाखवलंय बघा. नेब्युला, ऑर्डिनरी स्टार, सर्वसाधारण तारा, रेड जियांट स्टार, तांबडा राक्षसी तारा, प्लॅनेटरी नेब्युला, बिंबाब्रिका आणि व्हाईट ड्वार्फ श्वेतबटू. नेब्युला, मॅसिव्ह स्टार भव्य तारा, रेड सुपर जियांट स्टारा तांबडा महाराक्षसी तारा, सुपरनोवा अतिदीप्त तारा आणि ब्लॅक होल कृष्णविवर किंवा न्यूट्रॉन स्टार न्यूट्रॉन तारा तयार होतो. ओके, हे आहे लाईफ सायकल ऑफ स्टार ताऱ्याचा जीवन प्रवास. Our solar system is a tiny part of galaxy called Milky Way.
आपल्या आपली जी सूर्यमाला आहे ती कोणत्या आकाशगंगेचा भाग आहे? मिल्की वे या गॅलेक्सीचा भाग आहे. ओके. विच इज मेनी मेनी टाइम्स लार्जर दॅन द सोलार सिस्टीम. आणि ही आकाशगंगा कित्येक पटीने आपली सूर्यमाला ही सॉरी विच इज मेनी मेनी टाइम्स लार्जर दॅन द सोलार सिस्टीम. ही आकाशगंगा आपल्या सूर्यमालापेक्षा खूप जास्त पटींनी मोठी आहे. There are lakhs of stars in the Milky Way, some of them being many times bigger than our sun. या आकाशगंगेत लक्षावधी तारे आहेत आणि त्यातील काही तारे हे आपल्या सूर्यापेक्षा देखील खूप पटींनी मोठे आहेत. Some of them have their own planetary system. काहींना स्वतःची सूर्यमाला आहे. Stars in the Milky Way show great diversity in color, brightness as well as size. आकाशगंगेमध्ये जे तारे आहेत त्यांच्यामध्ये रंग, तेजस्विता आणि आकारानुसार विविधता आढळते. Some stars which appear to be close to one another making a particular figure are known as a constellations. काही तारे एकमेकांजवळ असतात आणि एका विशिष्ट आकृतीत दिसतात. त्यांना कॉन्स्टिलेशन म्हणजे तारका समूह म्हणायचा आहे. We shall learn more about constellation in this chapter. या लेसन मध्ये आपण तारका समूहांविषयी माहिती घेणार आहोत. But before that, let us learn a few basic concepts related to sky watching. पण त्या अगोदर आपल्याला आकाश निरीक्षणासंबंधात काही कल्पनांची ओळख करून घ्यायची आहे. So have you understood till here 7th standard? Yes. Okay. Now sky watching. आता स्काय वॉचिंग तर तुम्ही ऑलमोस्ट केलेलंच असेल सगळ्यांनी. बरोबर? येस. ओके. मग आता माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला इथे कळायला हवं. बघूया चला. Stand still in an open space and look into the distance. What do you notice about the ground and the sky? Now, still looking into the distance, turn around yourself and observe the ground and sky as you do. बघा. एका मोकळ्या जागेवर स्थिर उभे राहून दूरवर नजर टाकायची आहे. तुम्हाला जमीन आणि आकाश यांच्याविषयी काय जाणवतं? आता नजर दूरवर ठेवूनच स्वतःभोवती गोल फिरत फिरत आकाश आणि जमिनीचं निरीक्षण करायचं आहे. What you will observe. Far away, the sky seems to be touching the ground. दूरवर पाहिलं तर आकाश जमिनीला लागलेलं आहे असं आपल्याला दिसतं. जमिनीला टेकत आहे पुढे कुठेतरी असं दिसतं. राईट? येस. राईट? ओके. The line at which they meet is called horizon. मग अशी रेखा ज्यावर आकाश आणि जमीन टेकलेलं दिसतं त्याला होरायझन म्हणजे क्षितिज असं म्हणायचं आहे. While turning around oneself, the horizon will be seen to form a circle, and on looking up, the sky will appear to be a sphere based on this circle. आता स्वतःभोवती जर आपण गोल फिरत राहिलो तर फिरता फिरता या होरायझनचा क्षितिजाचा एक गोल तयार होतो इथे दाखवल्याप्रमाणे बघा. आणि असेच गोलाकार स्थितीत जर आपण वर पाहिलं तर आकाश देखील आपल्याला सर्कल गोलाकार दिसतं. The stars and planet moving in the sky appear to be moving on this sphere. आणि आकाशात फिरणारे ग्रह तारे हे देखील याच गोलासोबत फिरत आहेत असा भास आपल्याला होतो. This virtual sphere is called celestial sphere. आणि या आभासी गोलाला celestial sphere म्हणजे खगोल असं म्हणायचं आहे. The circular horizon divides this sphere into two halves. या सर्क्युलर होरायझन मुळे या क्षितिजामुळे या खगोलाचे दोन अर्धगोलात विभाजन होतं. ओके. सो these are the parts.
पहिल्यांदा आपण स्काय आणि स्पेस या दोन कन्सेप्ट क्लिअर करून घेऊया. स्काय म्हणजे आकाश आणि स्पेस म्हणजे अवकाश. काय फरक आहे या दोघांमध्ये बघा. Sky. Standing in an open space, if we look at the sky on the cloudless night, we see numerous stars against dark background. The portion of Earth atmosphere and the portion beyond that which can be seen in form of a roof or by our eyes while standing on the earth is called sky. Sky. आकाश कशाला म्हणायचं? आभाळ नसलेल्या निरभ्र रात्री मोकळ्या जागेवरून जेव्हा आपण आभाळाकडे पाहतो तेव्हा काळ्या रंगाच्या पार्श्वभूमीवर आपल्याला अनेक चांदण्या पाहायला मिळतात. पृथ्वीच्या वातावरणाचा व त्याही पलीकडे नुसत्या डोळ्यांनी पृथ्वीवरून दिसू शकणारा आणि छताच्या स्वरूपात भासणारा भाग म्हणजे आकाश म्हणजे स्काय. अवकाश म्हणजे काय? स्पेस म्हणजे काय? द कंटिन्युअस एम्प्टी स्पेस बिटवीन स्पियर्स, planet, stars, etc. in the sky is called space. It may contain gas and dust particle. Numerous star clusters have formed in space. आता स्पेस अवकाश म्हणजे आकाशस्थ गोलांच्या म्हणजे तारे आणि ग्रह यांच्या दरम्यान असलेली पोकळी किंवा रिकामी जागा. यामध्ये वायू आणि धूळीकण असू शकतात. ओके आणि अवकाशात ताऱ्यांचे असंख्य समूह तयार झालेले आहेत. स्काय आणि स्पेस या दोन टर्म क्लिअर झाल्या. स्काय आणि स्पेस आकाश आणि अवकाश these two terms have been clear to you. Sure. No doubts in this. Yes, anyone has any doubt in this? No. Okay, okay. Now, zenith. While standing on the ground, the point on the celestial sphere exact above our head is called zenith. Zenith म्हणजे ऊर्ध्व बिंदू. जर आपण जमिनीवर उभे राहिलो तर आपल्या डोक्याच्या बरोबर वर खगोलावरील बिंदू त्याला आपण झेनिथ म्हणजे ऊर्ध्व बिंदू म्हणायचं आहे. नादीर. नादीर म्हणजे खगोल अर्धबिंदू. While standing on the ground, the point on the celestial sphere exactly below our feet. वर असेल झेनिथ, खाली असेल नादीर. ऊर्ध्व बिंदू, अधबिंदू. जर आपण जमिनीवर उभे राहिलो तर आपल्या पायाच्या बरोबर खाली जो खगोलीय बिंदू येईल त्याला नादीर असं म्हणायचं आहे. Now celestial pole, खगोलीय ध्रुव. If we extend the axis of rotation of the earth in the north and south direction, जर आपण पृथ्वीच्या भौगोलिक ध्रुवामधून जाणारी जी रेषा आहे ती उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे वाढवली. So it will penetrate the celestial sphere at point called celestial north pole and celestial south pole respectively. मग ती रेषा खगोलामध्ये ज्या बिंदूला छेदते जर ती उत्तरेकडे छेदली तर त्याला नॉर्थ पोल उत्तर ध्रुव म्हणायचं. जर ती दक्षिणेकडे छेदली तर त्याला सेलेस्टियल साऊथ पोल म्हणजे खगोलीय दक्षिण ध्रुव म्हणायचं. मेरिडियन मध्यमंडळ. In astronomy, the great circle which passes through both the celestial pole and the observer's zenith and nadir is called meridian. ॲस्ट्रॉनॉमी मध्ये खगोलशास्त्रामध्ये दोन्ही खगोलीय ध्रुवामधून आणि जो ऑब्झर्वर आहे जो ऑब्झर्व करतोय निरीक्षण करतोय त्याच्या ऊर्ध्व आणि अधबिंदू मधून जाणाऱ्या अधोवर्तुळाला मेरिडियन म्हणजे मध्यमंडळ असं म्हटलं जातं. सेलेस्टियल इक्वेटर म्हणजे वैश्विक वृत्त. If we uniformly expand Earth's equator in all directions indefinitely, it will penetrate the celestial sphere along a circle. जर आपण पृथ्वीचे जे विषुववृत्त आहे ते सर्व दिशांना वाढवले अमर्यादपणे ओके इनडिफायनेटली वाढवलं तर ते खगोलाला ज्या वर्तुळात जाऊन छेदेल त्याला सेलेस्टियल इक्वेटर वैश्विक वृत्त असं म्हणायचं आहे. It is in the same plane as the Earth's equator.
एक्लिप्टिक एक्लिप्टिक म्हणजे आयनिक वृत्त. The earth moves around the sun, but seen from the earth, the sun appears to move along a circle on the celestial sphere. This circle describing the apparent motion of the sun around the earth is called ecliptic. The ecliptic आयनिक वृत्त म्हणजे काय? आपल्याला माहिती आहे पृथ्वी सूर्याभोवती फिरते. पण जर आपण पृथ्वीवरून पाहिलं तर सूर्य पूर्वेला उगवतो आणि पश्चिमेला जातो. म्हणजे सूर्य फिरत आहे असा आभास आपल्याला होतो. राईट? मग सूर्याच्या खगोलावरील जो काही हा मार्ग आहे, आभासीय मार्ग, त्याला एक्लिप्टिक म्हणजे आयनिक वृत्त असं म्हणायचं आहे. अंडरस्टूड? झेनिथ ऊर्ध्वबिंदू, नादीर अधबिंदू, सेलेस्टियल पोल, खगोलीय ध्रुव नॉर्थ अँड साऊथ, मेरिडियन मध्यमंडळ, वैषुववृत्त, सेलेस्टियल इक्वेटर आणि इक्लिप्टिक आयनिक वृत्त यांच्याबद्दल समजलंय? Yes, clearly understood. Okay. The sun, the moon, and the stars are seen to rise in the east and set in the west because the earth rotates from the west to the east. पृथ्वी स्वतःभोवती फिरताना पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. म्हणून सूर्य, चंद्र, तारे पूर्वेला उगवून पश्चिमेला मावळताना आपल्याला दिसतात. If we observe carefully, we will also notice that stars rise and set 4 minutes earlier every day. जर आपण बारकाईने लक्ष दिलं आणि रोज नोंद ठेवली तर आपल्याला हे दिसेल की दररोज तारे 4 मिनिटं लवकर उगवतात आणि 4 मिनिटे लवकर मावळतात देखील. That is, if the star rises at 8 p.m. tonight, it will rise at 7:56 p.m. tomorrow. म्हणजे आज जर तारा 8 वाजता उगवला असेल तर तो उद्या 7:56 उगवताना आपल्याला दिसेल. Against the background of stars, the sun and the moon appear to move from west to the east. या ताऱ्यांच्या पार्श्वभूमीवर सूर्य आणि चंद्र पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकताना आपल्याला दिसतात. The sun moving through 1 degree every day and the moon through 12 to 13 degrees. यामध्ये सूर्य एका दिवसाला सुमारे 1 अंश तर चंद्र एका दिवसाला 12 ते 13 अंश इतका पूर्वेकडे सरकलेला दिसतो. This happens due to motion of the earth around sun and that of the moon around the earth. प्रिंटिंग मिस्टेक आहे, सून दिलं. हे कशामुळे दिसतं आपल्याला? कारण पृथ्वी सूर्याभोवती आणि चंद्र पृथ्वीभोवती फिरत असतो. ओके. सो स्काय ऑब्झर्वेशन साठी, स्काय वॉचिंग साठी काय गरजेचं आहे? द प्लेस फॉर स्काय वॉचिंग शुड बी अवे फ्रॉम सिटी अँड ॲज फार एज पॉसिबल इट शुड बी अ न्यू मून लाईट. आकाश निरीक्षणाची जागा ही शहरापासून दूर असावी आणि ती रात्र जेव्हा आपण पाहणार आहोत ती रात्र अमावस्येची असावी. बायनॅक्युलर्स और टेलिस्कोप शुड बी यूज फॉर स्काय वॉचिंग. आकाश निरीक्षणासाठी द्विनेत्री किंवा दुर्बिणीचा वापर करायचा आहे. आयडेंटिफाईंग द पोल स्टार इन द नॉर्थ मेक्स द स्काय वॉच इझियर. जर तुम्ही उत्तरेकडील ध्रुव तारा शोधला तर आकाश निरीक्षण करणं सोपं होतं. Hence the pole star should be used as a reference point for the sky watch. म्हणून आकाश निरीक्षणासाठी ध्रुव तारा विचारात घ्यावा. As the stars in the west set early, sky watching should begin with stars in the west. जे पश्चिमेकडील तारे आहेत ते लवकर मावळतात म्हणून आपण तिथून सुरुवात करायची आहे कारण ते आपल्याला लवकर बघायला मिळतील. उशीर झाला तर ते आपल्याला दिसणार नाही. As in geographical map, the east and west are shown to the right and left respectively in a sky map. आकाश नकाशावर भूगोलातल्या नकाशासारखी उजवीकडे पूर्व आणि डावीकडे पश्चिम दिशा दाखवलेली असते. On a sky map, the north and south are towards the bottom and top of the map respectively. नकाशाच्या खालच्या भागावर उत्तर आणि वरती दक्षिण असं दाखवलेलं असतं. This is because the sky map is to be held overhead.
का असं दाखवलेलं असतं? कारण नकाशा आकाशाच्या दिशेने आपल्याला धरून वापरायचा असतो. Hold the sky map in such a way that direction we face is at the bottom side. मग नकाशा अशा प्रकारे पकडायचा आहे की ज्या दिशेला आपण तोंड करून उभे आहोत ती दिशा नकाशावर खालच्या बाजूला करायची आहे. ओके, अंडरस्टूड टिल हिअर? 7th standard. Whatever we have learned till here, have you understood? Yes? ओके, काही क्वेश्चनचे आन्सर्स लिहायचे आहेत आता तुम्हाला. क्वेश्चन नंबर 2 बघा. A star rises at 8 p.m. tonight. At what time will it rise after a month and why? आज 8 वाजता उगवलेला तारा एका महिन्याने किती वाजता उगवलेला दिसेल आणि का? याचं उत्तर लिहायचं आहे. And what point should be considered before sky watch? आकाश निरीक्षणापूर्वी कोणती काळजी घ्यावी? These two questions you have to write now. Got it? आणि दाखवल्याशिवाय आय एम नॉट गोना लीव यू. समजलं? दाखवायचे आहेत आन्सर आणि तेव्हाच क्लास लीव करायचा आहे. 8th स्टँडर्ड नो वन इज हिअर. आदेश, क्वेश्चन नंबर 2 हा आणि 4 मधला हा 2 बी. What point should be considered before skywatch? Okay? Yes. 8th स्टँडर्ड कोणीच नाहीये. No one there. ओके, कंप्लीट करा तुम्ही आन्सर्स. I will wait till then. Okay, Manas, can you hear me, Manas? Okay, चला. Okay, Tejal is there. Okay. 8th स्टँडर्ड आपण तुमचा रिफ्लेक्शन ऑफ लाईट हा लेसन स्टार्ट केलाय. प्रकाशाचे परावर्तन. We will continue that today. सेवन्थ स्टँडर्ड 8:45च्या आधी तुमचे दोन्ही आन्सर व्यवस्थितपणे लिहिलेले पाहिजेत मला. ओके. येस, नेक्स्ट ऍक्टिव्हिटी आहे. आपण इन्सिडेंट रेस अँड नॉर्मल रिफ्लेक्टेड रे, लॉज ऑफ रिफ्लेक्शन पाहिले होते. हिअर इज वन ऍक्टिव्हिटी फॉर यू. काय काय इक्विपमेंट पाहिजे आपल्याला? मिरर, आरसा, एक ड्रॉइंग बोर्ड, पिन, टाचण्या, व्हाईट पेपर, पांढरा कागद, प्रोट्रॅक्टर म्हणजे तुमचं कोन मापक, कंपास बॉक्स मधलं स्केल आणि पेन्सिल. ओके. फिट अ व्हाईट पेपर ऑन द ड्रॉइंग बोर्ड टाइटली ॲज पॉसिबल. एक पांढरा कागद ड्रॉइंग बोर्डवर एकदम टाइटली लावून घ्यायचा आहे. ऑन द पेपर ड्रॉ अ लाईन PQ इंडिकेटिंग द पोझिशन ऑफ द मिरर. एका पेपरवर इथे दाखवल्याप्रमाणे PQ ही आरशाची स्थिती दर्शवणारी रेषा ड्रॉ करायची आहे. ड्रॉ अ परपेंडिक्युलर ON टू PQ ॲट अ पॉइंट O. आता या PQ या रेषेवर O हा बिंदू घेऊन ON हा परपेंडिक्युलर लंब काढायचा आहे. ड्रॉ अ रे AO मेकिंग एन अँगल ऑफ 30 अँड ON. आता ह्याला ON शी 30 चा कोन करणारा AO काढायचा आहे. ओके. नाव fix the two pins S and R along the AO.
ए वर 2 टाचण्या एस आणि आर लावायच्या आहेत. फिक्स द मिरर टू द स्टँड अँड प्लेस इट अलॉंग अ PQ परपेंडिक्युलर टू ड्रॉइंग बोर्ड. आरसा स्टँडला अटकवून PQ या लाईनवर इथे दाखवल्याप्रमाणे लंब स्थितीत ठेवायचा आहे. फिक्स पिन at T and U along a line joining the bottom of reflected image of the pin at S and R. आता आरशामध्ये पाहून आरशामध्ये दिसणाऱ्या टाचण्यांच्या प्रतिमांच्या खालच्या टोकाला सरळ रेषेत T आणि U या टाचण्या टोचायच्या आहेत. Remove the mirror and join the point T and U and extend it up to O. आता आरसा बाजूला काढून T आणि U जोडून रेषा O पर्यंत वाढवायची आहे. मेजर अँगल TON. TON मोजायचा आहे. Repeat the steps 4 to 9 for angle of incidence equal to 45 and 60 and write down the angle in the following table. Angle of incidence and angle of reflection हा काय असतो? Yes. Angle of incidence आणि angle of reflection आपाती कोन आणि परावर्तित कोन हे सारख्याच मापाचे असतात. मग जर इथे अँगल ऑफ इन्सिडन्स 30 डिग्री येणार तर अँगल ऑफ रिफ्लेक्शन पण किती येणार? चला लिहा चॅट बॉक्स मध्ये. आपातन कोन जर 30 डिग्रीचा असेल तर परावर्तन कोन किती डिग्रीचा असेल? लास्ट लेक्चरला आपण रूल्स पाहिले होते. 30 डिग्रीचाच असेल. बोथ आर सेम. 45 चा असेल तर 45 चाच असेल आणि 60 चा असेल तर 60 चाच असेल. बघा, आय विल एक्सप्लेन. Manas and Tejar, are you there? Okay, व्यवस्थित लक्ष द्या. I am explaining that activity again. ओके, आपण जेव्हा ड्रॉइंग बोर्डवर पांढरा कागद लावू त्यानंतर काय सांगितलं आपल्याला? PQ ही लाईन ड्रॉ करायची आहे. PQ. Okay. Now what they have told us? Yes, काय करायचं आहे याच्यानंतर तुम्हाला? PQ वर O हा पॉइंट घ्यायचा आहे आणि ON हा परपेंडिक्युलर ड्रॉ करायचा आहे. आपण O घेऊया आणि ON ही एक लंब रेषा परपेंडिक्युलर आपण ड्रॉ केलं. राईट. नाव ON शी 30 डिग्रीचा अँगल करणारा AO हा रे काढायचा आहे आपल्याला. म्हणजे हा आपला येणार इन्सिडंट रे. AO 30 डिग्री इन्सिडंट रे. ओके. नाव AO वर आपल्याला 2 पिन लावायचे आहेत, S आणि R. S आणि R. राईट दॅट. येस. नाव आता काय करायचं आहे? दिस वी विल हँड ओव्हर. हे काय आहे? हा आरसा आहे. हा आपण एका स्टँडला लावायचा आहे. वी हॅव टू पुट इट ऑनटू अ स्टँड अँड PQ लाईन आपल्याला परपेंडिक्युलर ठेवायची आहे. ओके. नाव आरशात बघून आपल्याला इथे ह्या S आणि R या ज्या पिन आहेत ना त्यांची इमेज कुठे दिसेल? येस, इकडे दिसेल ना? इथे दिसेल. मग त्या पिन्सला आपण T आणि U असं इमेजला त्या नाव देऊया. आता आरसा बाजूला काढायचा आहे तिथून इमेज दिसल्यावर आणि T आणि U हे जोडून घ्यायचे आहेत. लाईक दिस. हा होता तुमचा PQ. याला आपण एक परपेंडिक्युलर ड्रॉ केलं O मधून N. यावर एक रे इन्सिडेंट झाला AO ज्याच्याने इथे अँगल तयार झाला 30 डिग्रीचा. यावर आपण 2 पिना टोचल्या S आणि R. म्हणजे हा आपला इन्सिडेंट रे समजा. मग आरसा ठेवल्यावर इथे U
आर ची इमेज पडली यू वर आणि एस जी पिन आपण टोचलेली ती टी वर पडली. मग तिथे आपण अजून एक लाईन ड्रॉ केली. ओके, हिअर यू. ओके, नाव आता हा अँगल आणि हा अँगल सेम असेल. TON काउंट करायचा प्रयत्न करा. व्हॉट यू थिंक? जर AON 30 डिग्री आहे तर TON पण 30 डिग्री असेल की नाही? बोला. येस, इट विल. हा इन्सिडेंट रे आहे आणि हा रिफ्लेक्ट झालेला रे आहे. इट विल 30. जर हा 45 असेल तर हा पण 45च असणार. हा 60 असेल तर हा पण 60च असणार. बिकॉज आपण शिकलेलो आहोत की अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन. आपाती कोन हा परावर्तित कोना आपाती कोन आणि परावर्तित कोन यांचं माप समान असतं. अंडरस्टूड? समजली ही ऍक्टिव्हिटी तेजल, मानस? क्लिअरली अंडरस्टूड? काही डाऊट आहे? ओके, चला. मग या टेबल मध्ये तुम्ही पुढे त्यांची माप लिहू शकता. 30, 45, 60. What relation do you find between the angle of incidence and angle of reflection? If you have done the experiment carefully, you will find that angle of incidence is equal to angle of reflection in all three cases. This verifies the laws of reflection. आपण काय पाहिलं यामध्ये की आपातन कोन आणि परावर्तन कोन हे तिन्ही वेळा सारखेच आले. म्हणजे इथे परावर्तनाच्या नियमांचं सत्यापन झालं, व्हेरिफिकेशन झालं. ओके, नाव figure 16.4a and B shows 3 parallel rays. इथे बघा हा आता A आणि B कडे. Shown in blue, incident on smooth and rough surfaces, and the reflected rays are drawn using laws of reflection, shown in red. इथे सपाट आणि खडबडीत पृष्ठभागावर समांतर पडणारे आपाती किरण आणि परावर्तित किरण दाखवले आहेत. इन्सिडेंट रे आपाती किरण दाखवले आहेत ब्ल्यू मध्ये आणि रिफ्लेक्टेड रे परावर्तित किरण दाखवले आहेत रेड कलर मध्ये. ओके, बघा. Rays reflected from which surface are parallel to one another? कोणत्या पृष्ठभागावरील किरणे एकमेकांना समांतर आहेत? स्मूथ की रफ? सपाट पृष्ठभाग की खडबडीत पृष्ठभाग? ए की बी? सांगा. पुस्तक असेलच तुमच्याकडे, बघा व्यवस्थित. समांतर कोणते आहेत? स्मूथ वाले की रफ वाले? ए वाले की बी वाले? सपाट की खडबडीत? पटकन. ए वाले. स्मूथ सरफेस, सपाट पृष्ठभाग. सो रेग्युलर रिफ्लेक्शन ऑफ लाईट म्हणजे प्रकाशाचे नियमित परावर्तन म्हणजे काय? द रिफ्लेक्शन of light from a plain and smooth surface is called regular reflection of light. जर सपाट आणि गुळगुळीत पृष्ठभागावरून प्रकाशाचं परावर्तन होत असेल तर त्या परावर्तनाला नियमित परावर्तन असं म्हणतात. For regular reflection, the angle of incidence as well as of reflection are the same for all parallel rays falling on the surface. मग यामध्ये समांतर पडणाऱ्या आपाती किरणांचे आपातन कोन आणि परावर्तन कोन हे समान मापाचेच असतात. आपण पाहिलं मगाशी जसं झालं ते कसं कॅल्क्युलेट केलं आपण. Thus the reflected rays are also parallel to one another. मग जेव्हा इन्सिडेंट रे एकमेकांना समांतर असतात, परावर्तित किरण आपाती किरण एकमेकांना समांतर असतात, तेव्हा रिफ्लेक्टेड रेज परावर्तित किरण सुद्धा एकमेकांना समांतर असतात. If the angle of incident for incident rays are I1, I2 and I3, angle of reflection are R1, R2 and R3 respectively. I1 is equal to I2, I3 is equal to I3 and R1, R2 and R3 all are equal. Okay, पहिल्या केस मध्ये I1 I1 is equal to I2 is equal to I3 and R1 is equal to R2 is equal to R3. कारण रेग्युलर रिफ्लेक्शन आहे, प्रकाशाचं नियमित परावर्तन आहे, सपाट पृष्ठभाग आहे, त्यामुळे जे आपाती किरण आले
ते व्यवस्थितरित्या समांतर एकमेकांना समांतर होऊन परावर्तित देखील झाले. अंडरस्टूड? रेग्युलर रिफ्लेक्शन, नियमित परावर्तन समजलं? ओके. नाव इरेग्युलर म्हणजे बी वाली इमेज बघा, रफ सरफेस वाली इमेज बघा. ओके. Reflection of light from a rough surface is called irregular reflection of light. In irregular reflection, the angle of incidence for parallel rays of incident are not equal, and therefore their angle of reflection are also not equal. And I1 is not equal to I2 and is not equal to I3 also. Like that, R1 is not equal to R2 and R2 is not equal to R3. इरेग्युलर मध्ये खडबडीत पृष्ठभागावरून प्रकाशाचं परावर्तन होतं, त्याला इरेग्युलर रिफ्लेक्शन म्हणजे अनियमित परावर्तन असं म्हटलं जातं. यामध्ये समांतर पडणाऱ्या आपाती किरणांचे आपतन कोन समान मापाचे नसतात, म्हणून परावर्तन कोन देखील समान मापाचे नसतात. म्हणून I1 इज नॉट इक्वल टू I2 and I2 इज नॉट इक्वल टू I3. बघा कसे पण पडलेले आहेत, समान मापाचे कोन आहेत का नाही. आणि म्हणूनच R1 is not equal to R2 and R2 is not equal to R3. Thus the reflected rays are not parallel to one another and spread over a large surface. म्हणून हे परावर्तित किरण परस्परांना समांतर नाहीत आणि विस्तृत पृष्ठभागावर इकडे तिकडे विखुरले गेलेले आहेत. ओके. So we have to always remember laws of reflection are followed in both regular and irregular reflection. नियमित आणि अनियमित या दोन्ही परावर्तनांमध्ये परावर्तनाचे नियम पाळले जातात. The reflection of light in irregular reflection has not been obtained because the laws of reflection are not followed, but they are obtained because the surface is irregular. अनियमित परावर्तनामध्ये प्रकाशाचे परावर्तन हे परावर्तनाचे नियम पाळले गेले नाहीत म्हणून मिळालेले नसते, तर परावर्तित पृष्ठभाग अनियमित असल्याने मिळालेले असते. In irregular reflection, the angle of incidence at different point are different. अनियमित परावर्तनामध्ये आपतन बिंदूशी होणारा आपतन कोन वेगळा असतो. But at any one point, the angle of incident and reflection are equal. पण एकाच आपतन बिंदूशी होणारे आपतन कोन आणि परावर्तन कोन हे समान मापाचे असतात. म्हणजे I1 is equal to R1 and I2 is equal to R3. Like that, I3 is equal to R3. Okay, understood? These 2 points have been clear to you at standard. Yes. Now we have to learn reflection of reflected light. Shall we move? म्हणजे परावर्तित प्रकाश कसा परावर्तित होतो ते पुन्हा बघूया. इन सलॉन देर आर मिरर्स इन युअर फ्रंट अँड बॅक. जर तुम्ही सलॉन मध्ये गेलात तर तुमच्या मागे आणि पुढे दोन्हीकडे आरसा असतो, राईट? द इमेज ऑफ द बॅक ऑफ युअर हेड इज फॉर्म इन द मिरर ॲट द बॅक. पाठीमागील जो भाग आहे तुमचा डोक्याचा त्याची प्रतिमा मागच्या आरशात दिसते. द इमेज ऑफ दिस इमेज इज फॉर्म इन द मिरर इन फ्रंट ऑफ यू. आणि याची पुन्हा मागच्या बाजूची ज्या आरशात प्रतिमा दिसते ती तुमच्या पुढील आरशात देखील दिसते. ओके. म्हणूनच यू कॅन सी हाऊ द हेअर ॲट द बॅक साइड ऑफ युअर हेड इज कट. म्हणून मागचे केस, मानेवरील केस कसे कापले आहेत ते तुम्हाला समोरच्या आरशात व्यवस्थित पाहता येतं. हाऊ डू वी सी द इमेज ऑफ द मून इन वॉटर. आपल्याला चंद्राची प्रतिमा पाण्यात कशी दिसते? As moon is not self-luminous, the sunlight falling on the surface of moon is reflected. आपण अगोदरच पाहिले की चंद्र हा स्वयंप्रकाशित नसतो. सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडतो आणि त्याचं परावर्तन होतं. This reflected light is again reflected by water to give us the image of moon. आणि हाच परावर्तित झालेला प्रकाश पुन्हा परावर्तित होतो आणि आपल्याला चंद्राचं प्रतिबिंब दिसतं.
इन दिस वे लाईट कॅन बी रिफ्लेक्टेड सेव्हरल टाइम्स. आणि अशाच प्रकारे प्रकाशाचं परावर्तन अनेक वेळा होऊ शकतं. म्हणजे परावर्तित झालेला प्रकाश पुन्हा परावर्तित होऊ शकतो. अंडरस्टूड? Okay. Now, kaleidoscope. कॅलिडोस्कोप एक ऍक्टिव्हिटी आहे आपल्याला. टेक अ 3 रेक्टँग्युलर मिरर ऑफ द सेम साइज. 3 समान आकाराचे आयताकृती आरसे घ्यायचे आहेत. युजिंग अ स्टिकिंग टेप स्टिक द मिरर टुगेदर मेकिंग अ ट्रायंगल विथ द रिफ्लेक्टिंग सरफेस फेसिंग इनवर्ड. परावर्तक पृष्ठभाग आतमध्ये येईल अशा रीतीने आपण आरसे त्रिकोणी स्वरूपात चिकटपट्टीने चिकटवायचे आहेत. अशा प्रकारे टेक अ व्हाईट पेपर ऑफ ट्रायंग्युलर शेप अँड फिक्स इट विथ टेप ॲट वन एंड अँड द मिरर क्लोजिंग दॅट एंड. एक पांढरा कागद घेऊन तो त्रिकोणी स्वरूपात कापायचा आहे आणि चिकटपट्टीने चिकटवून एक बाजू बंद करायची आहे. इन्सर्ट 4-5 colored glass pieces in the hollow of the mirror. काचेचे वेगवेगळ्या रंगाचे 4-5 तुकडे घेऊन त्या आरशाच्या हॉलो पार्ट मध्ये पोकळीमध्ये टाकायचे आहेत. क्लोज द अदर एंड ऑल्सो विथ द पेपर अँड मेक इट अ होल इन इच. दुसरी बाजू देखील कागदाने बंद करून त्याला एक होल पाडायचा आहे. लुक थ्रू द होल टुवर्ड्स द लाईट. You will see innumerable images of the glass pieces. These are formed due to reflections by the three mirrors. आता जर छिद्रातून आपण उजेडामध्ये पाहिलं तर आपल्याला काचेच्या तुकड्यांच्या खूप प्रतिमा तयार झालेल्या दिसतील. कशामुळे झाल्या या? आपण 3 आरसे वापरले आणि त्यांच्यामधून जे रिफ्लेक्शन झालं, त्यांच्यामधून जे परावर्तन झालं, त्यामुळे आपल्याला एवढ्या इमेजेस पाहायला मिळाल्या. ओके. सो यू कॅन सी डिफरंट डिझाईन इन कॅलिडोस्कोप. यामध्ये आपण वेगवेगळे डिझाईन पाहू शकतो. द स्पेशालिटी ऑफ कॅलिडोस्कोप इज that the design do not easily repeat themselves. त्याची स्पेशालिटी काय आहे कॅलिडोस्कोपची? की ज्या डिझाईन्स आहेत त्या इझिली पुन्हा सहजपणे तयार होत नाही. एव्हरी टाइम द डिझाईन इज डिफरंट. प्रत्येक वेळी नक्षी ही वेगवेगळी असते. पीपल मेकिंग वॉलपेपर विच आर यूज टू डेकोरेट वॉल अँड क्लॉथ डिझायनर आर यूज कॅलिडोस्कोप फॉर मेकिंग न्यू डिझाईन. मग याचा वापर कुठे केला जातो? नक्षीदार कागद तयार करण्यासाठी, आपण घरामध्ये जे वॉलपेपर लावतो त्यासाठी, आणि वस्त्रोद्योगामध्ये नवीन डिझाईन आणण्यासाठी डिझायनर कॅलिडोस्कोपचा उपयोग करतात. त्यानंतर हा आहे पेरिस्कोप. पेरिस्कोप बनवण्यासाठी आपल्याला एक कार्डबोर्डचा बॉक्स घ्यायचा आहे. मेक अ स्लिट इन द टॉप अँड बॉटम साइड ऑफ बॉक्स अँड प्लेस द 2 mirrors so that they can make an angle of 45 degree with side of box and parallel to each other. Fix them with sticking tape. पुठ्ठ्याचा खोका घ्यायचा आहे. खोक्याच्या वरच्या आणि खालच्या बाजूला खाचा करायचे आहेत आणि त्यामध्ये 45 डिग्रीचा कोन करणारे आणि एकमेकांना पॅरेलल असणारे, समांतर असणारे 2 आरसे लावायचे आहेत आणि ते चिकटपट्टीने टाईट करून घ्यायचे आहेत. Make 2 windows of 1 inch and near the 2 mirror. Now see through the bottom window. वरच्या आणि खालच्या आरशाजवळ एकमेकांच्या अपोजिटला 1-1 इंचाच्या 2 खिडक्या तयार करायच्या आहेत आणि खालच्या खिडकीतून पाहायचं आहे. मेक नोट ऑफ व्हॉट यू सी. व्हॉट वी विल सी फ्रॉम द बॉटम विंडो वन कॅन सी व्हॉट इज इन फ्रंट ऑफ टॉप विंडो. आपण खालच्या खिडकीतून वरच्या खिडकीच्या समोरील दृश्य पाहू शकतो. This device is called periscope. याला परिदर्शी पेरिस्कोप असं म्हटलं जातं. This is used in submarine to see object above the surface of water. समुद्रावरच्या वस्तू बघण्यासाठी पाणबुडीमध्ये याचा उपयोग केला जातो. It is also used to observe and keep the watch on object or person on the ground from an underground bunker. बंकर्स मध्ये भूपृष्ठ भागाच्या खाली राहून भूपृष्ठावरील वस्तूंची टेहाळणी करण्यासाठी याचा उपयोग होतो. And kaleidoscope and periscope both use properties of reflection of light. हे दोन्ही बनवण्यासाठी प्रकाशाचे परावर्तन या गुणधर्माचा वापर केला जातो. अंडरस्टूड? येस, अंडरस्टूड. ओके.
इथे सॉल्व प्रॉब्लेम्स दिलेले आहेत बघा. If the reflected ray makes an angle of 60 degree with normal, what angle must the incident ray make with normal? जर परावर्तित किरण नॉर्मल सोबत स्तंभिकेसोबत 60 अंशाचा कोन तयार करत असेल तर आपाती किरण किती अंशाचा कोन तयार करेल? आपल्याला माहिती आहे इन्सिडेंट रे आणि रिफ्लेक्टेड रे समान आहेत. इन्सिडेंट रे आणि रिफ्लेक्टेड रे सेम मापाचे अँगल बनवतात. मग जर एक 60 डिग्री करत असेल तर दुसरा किती किती डिग्री बनवेल? किती डिग्रीचा कोन तयार करेल दुसरा अँगल? बोला पटकन. इन्सिडेंट अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन, परावर्तन कोन आणि आपाती कोन हे सारख्याच मापाचे असतात. मग जर आपाती कोन 60 अंश डिग्री सेल्सिअसचा असेल तर परावर्तित कोन कितीचा असेल? 60 चाच असेल. राईट? येस. ओके. सोडवलेले एक्झाम्पल स्टडी करायचे आहेत. ओके. ऑल द एक्झाम्पल्स सगळे सोडवलेले दिलेले आहेत तुम्हाला. आपण जे काही लॉ शिकलो त्याच्यावरच आधारित आहेत. सगळे तुमच्या नोटबुक मध्ये लिहायचे आहेत अँड यू हॅव टू प्रॅक्टिस देम. 7th स्टँडर्ड तुमचे क्वेश्चनचे आन्सर लिहून झाले? 7th स्टँडर्ड हॅव यू डन विथ रायटिंग? शो मी द बुक्स. Show me the books and leave the class. चला, Dhanvi, show me your book. Very good. And Adesh? Yes, Adesh. Good. Anuj, Bhavesh, Adi, done? Okay. Okay, so 7th standard and 8th standard, next lecture we'll be continuing with the lesson. Okay? So now you all can leave the class. Bye-bye, everyone. Bye bye, teacher. Thank you, teacher. Bye-bye. Welcome.